हॅलो काय स्वागत आहे तुमचं ओमकार मोडी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चाललो आहे कोंडेश्वरला. पाहू शकता तुम्ही, आपण हायवेला थांबलो आहे पेट्रोल पंपवर. भजी वगैरे घेतलेत खायला. दादा आहे, प्रणय, बटाटे आहे आणि बाकी आपली मंडळी सर्व पुढे गेलेत. तर चला आपण पुढे जाऊन भेटूया. तुम्हाला दाखवतो. आज मस्त सोमवार पण आहे, तर कोंडेश्वरचं आपण दर्शन घेऊ. चला तर चला आपण तिकडे जाऊन भेटूया. आता तुम्हाला आवाज येत नसेल कदाचित, कारण गाड्यांचा आवाज खूप जास्त आहे. तर चला पुढे जाऊन भेटूया आपण. पाहू शकता तुम्ही, आता आपण आलो पेट्रोल पंपवर पेट्रोल भरायला. गाडीचा काटा जाईल लो आपल्या ॲक्टिवा स्कूटीचा. पेट्रोल भरू आणि निघताना बोलू. तर आत्ताच आपण पोहोचले कोंडेश्वरच्या धरणावर. पाहू शकता तुम्ही. गर्दी काहीच नाहीये आणि पाऊस पडेल असा पण दिसत नाहीये. पाऊसच नाही काही. तर तरी आम्ही आलो आता आम्ही जाणार आहे दर्शन करायला. तर चला पुढे जाऊन भेटूया. त्याच्यामध्ये नंतर आपण आंघोळ करू, मासे विषय पकडू. इथं आहे थोडी गर्दी, पण एवढी विशेष गर्दी नाही. तर चला भेटूया मंदिराच्या इथे जाऊन. वा काय नजारे आहेत. वा पाहू शकता तुम्ही नजारे. बघा नजारे, फक्त पाहू शकता नजारे. थांबून दाखवतो तुम्हाला. थोडं साईडला पण गाडी लावू. थांबून जरा आपण इथे एकदम शॉर्ट घेऊ. पैसा वसूल येतो. थोडा पाऊस पडला असता तर मजा आली असती. पोचले आपण कोंडेश्वरच्या वॉटरफॉलला. पाहू शकता तुम्ही. कोंडेश्वर देवस्थानला. तर आपण चाललोय मंदिराकडे. बघा चला आपण पहिले मंदिराच्या इथे जाऊन. चाललोय आपण मंदिराकडे. पाणीच नाही काहीच. तर आपण दर्शन करून येऊ पहिले. अरे हो बघा, लहान मुलांनी मासे पकडले. मोठी इथंच पकडली. कुठेच मासे छोटे मासे. पण पाणी काहीच नाही काहीच इथे. पाणी बघा तुम्ही किती शुद्ध आहे. पूर्ण ट्रान्सपरंट दिसते. इथे पण आपण आपण चाललो आता मंदिरात.
अरे विनू भेटला. हर हर महादेव. हर हर महादेव. हर हर महादेव. नंदी महाराज. जय शिवशंकर. आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर आपण चाललो आता वॉटरफॉलवर आंघोळ करायला. तो समोर तिथे वॉटरफॉल ना, तिथे जाऊया. करायची हा, मग समोरच्या वॉटरफॉलवर जाऊन आपण आंघोळ करू आणि मग काहीतरी पहिले आंघोळ करू. तर चाललोय आपण आता जंगल सफारीला. ही सगळी पब्लिक आपली जंगलात चालू आहे. जंगलात कोंडेश्वरच्या जंगलात चिंबोऱ्या पकडायला. याचा खेळ अंडाकोंडाला इकडे इकडे बघ. खेळ अंडाकोंडा पाहू शकता तुम्ही. आपण आलोय धरण्याखाली. हे काय आपण आलोय झरण्यावर आंघोळ करायला. हे त्याच्यात तोडू नको रे, तो बनवलेला आहे. रात जाणार आपल्या त्या टेन्शन कमी आहेत तरी. आपण आलोय या साईडला आता की मंदिराचं प्रवेशद्वार तिकडे आणि आपण आलोय या साईडला मासे पकडायला. आता आम्ही शर्यत लावणार. पवत पवत हे होल पार करायचा. पहिले जाणार आहे आधी. जा ते मंदिर आहे. थांबा जरा. तो उद्या उभा आहे ना आपल्या आडवा व्हिडिओ आपण आलो आंघोळ करायला. चायला उत्तर रस्ता कुठे. तर आता आपण आंघोळ करूया. छत्री अंघोळ चालले तू. पाऊस नाही ना का नाही छत्री घेऊन चालले. हे दादा आंघोळ करायला वॉटरफॉलच्या इथे. हे पहा, हे पहा झोपला वैभव झोपला. हे आता कला हे आधी अरे ये ना खाली येत नाही का. इधर
चला, आता आपण आलोय मके खायला. थंडीमध्ये गरमी खायचा मक्का. 10 रुपये का. तर या सर्व मक्का खायला. आता आपण मक्का खाऊ आणि निघू गणपती मंदिराकडे. शपथ मोठं एवढ्या झालं ना, एक एक देई फरक किती टाइम लागला. तर या गाईज मका खायला. पकड तोड ना. पन्नीस दिले ना तुला आता मी. काय लफडा आहे रे. पैसे ना पैसे नाही ना माझ्याला स्कॅनर फक्त. 5 रुपये माझं वाचलेलं आहे. काय आम्ही मक्का खातो आता. कोणतं 10 रुपये झालं दे ना. गाईज मका खायला. थोडा पांचट पण चालतात. तर आता मका खाऊन आम्ही जाऊ पुढे गणपती मंदिराकडे. तर आपण तिकडे गेल्यावरच भेटूया. चला. तर चला आता आपण आलोय इच्छापूर्ती गणेश मंदिराकडे. गणेश मंदिराकडे पाया पडणार आहे. इच्छापूर्ती गणेश मंदिराकडे जाऊया आपण. पाहू शकता तुम्ही हिडन असं मंदिर आहे. स्टेअर्स बघा किती भारी. इथे माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. इथं आपली पब्लिक बघा, सर्व पब्लिक येते मागणं. हाय याचा मक्का अजून संपत नाही. चला मंदिराकडे जाऊया, दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. लवकर या. चला गणपती येतीलच आता. तर गणपतीनं आपण कोकणात जाणार आहे निखिलच्या गावाला. तर निखिल आपला कोकणातला. इथं चपला काढू आपण. इथेच काढा. चपला काढून वरती जाऊया. गणपती बाप्पा मोरया. पाहू शकता किती सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची. एकदम शांत जागेवर मंदिर आहे. वरती इथून चालत येतं, या साईडनं चालत इथं वरती. आणि इथं आपला रोड आहे कोंडेश्वरचा मेन. आणि तो कोंडेश्वर डॅमवरती. चला दर्शन वगैरे झालेलं आहे आपलं. आता आपण जाऊया खाली आणि निघूया घरी. आपण आलो आता नाश्ता करायला. हे काय काय पाऊस सुरू झाला. नाश्ता करू मग भेटू पुढे. चला आपण आता घेतलाय समोसा, वडापाव आणि ढोकळा येतोय आपला. तर नाश्ता करू आणि आपण जाऊ चाय प्यायला. खाली टिका कशी होते ढोकळाला. आपण थांबलोय कुठं, भारतीय स्वीट्स अँड ड्रायफ्रुट्स. पाऊस पडतोय, भिजतच जाऊ आता आपण, मजा येईल. चला नाश्ता करू आणि चाय पिताना भेटू. आता आपण आलोय घोरपडे चौकात बदलापूरला. आता आपण जरा येवल्याच्या इथं चाय पिऊया आणि मग नंतर घरी जाऊ. सांग त्याला चाय आलाय आपला चाय. आता चाय पिऊ जरा. चाय पिऊ पण निघालो घरी जायला. आता डायरेक्ट घरी जाऊन भेटूया कारण पाऊस पण पडतोय. तर डायरेक्ट आपण घरी जाऊन भेटू. ठीक आहे चला. तर चला आत्ताच आपण पोचलोय घरी. तर व्हिडिओ इथंच एंड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. थँक्यू.